पां पांडवांच्या घरी आलेले आहेत, पांडवांच्या युधिष्ठिर महाराजांच्या महालामध्ये. आणि काय कारण पाहिलेलं प्रभूजी माताजीच आपण, विदूर परत येण्याचं. त्यांना महालाची जे कम्फर्ट, जे सुविधा होत्या त्या हव्या होत्या का? कशासाठी आलेले विदूर, विदूर महर्षी? संन्यास ग्रहण केल्यानंतर घरी. हरे कृष्ण. कोण सांगेल? गणेश कुलकर्णी प्रभू, क्षितिजा माताजी, मनीषा जोशी माताजी, मृणालिनी माताजी, प्रवीण जाधव प्रभू आणि बाकीचे भक्त. काय हरे कारण होतं कृष्ण विदूर? प्रभूजी. हा क्षितिजा. धृतराष्ट्रांचा उद्धार करण्याच्या हेतूने ते परत आले होते. हा, आपले भाऊ धृतराष्ट्र यांचा उद्धार करण्यासाठी विदुर महर्षी परत आलेले होते. कारण धृतराष्ट्र, त्याचे एकूण कारण हे होते की धृतराष्ट्रांची ही शेवटची संधी होती. कारण शरीर वृद्धापकाळाने हे झालेलं, अं, जीर्ण होत चाललेलं, आणि त्यांच्या भौतिक आसक्ती काही कमी झालेल्या नव्हत्या धृतराष्ट्राच्या. भागवतम सांगतं की कशा प्रकारे पांडवांच्या प्रती एकानंतर एक अपराध करून पण त्यांना लहानपणापासून जिवे मारण्याचा प्रयत्न करणं, राज्य चुकीच्या पद्धतीने हडप करून घेणं, त्यांना द्यूत क्रीडेमध्ये कपटाने हरवणे, वनवासात पाठवणे, आणि कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर पण भीमसेन, भीमाला मिठी मारून ठार मारण्याचा प्रयत्न करणे, हे सर्व एकानंतर एक कपट कारस्थाने केल्यानंतर पण धृतराष्ट्र हा त्याच पांडवांनी दिलेल्या ज्या सुविधा होत्या महालाच्या आणि तिथे राहण्याच्या, त्या सुविधांच्या प्रती आसक्त होऊन स्वतः राजा असल्यासारखा तिथेच राहत होता. आणि विदुर महर्षींना आपल्या भावाला एक शेवटची संधी द्यायची होती, त्यांना त्यांच्या हृदयामध्ये वैराग्य निर्माण करून, जेणेकरून ते भगवत भक्तीच्या प्रती आकर्षित व्हावेत आणि भौतिक ज्या आसक्ती आहेत त्यांच्यापासून विरक्त व्हावेत हळूहळू. हे त्याचं कारण होतं. तर विदुर महर्षींबद्दल आपण सुरुवातीला आणि पाहिलेलं की कशा प्रकारे त्यांना मंडूक मुनींचा शाप प्राप्त झालेला एका थोड्याशा गैरसमजामुळे. आणि हा शाप हा भगवंतांच्याच कृपेने प्राप्त झाला, जेणेकरून यमराजांना विदुर यांच्या रूपामध्ये शुद्ध भक्ती करण्यासाठी, भगवंतांच्या हरिकीर्तनावर पूर्ण लक्ष केंद्रित करून शुद्ध भक्ती त्यांना करता यावी, याकरिता भगवंतांच्याच कृपेने यमराजांना हा शाप प्राप्त झाला. विदुर यांच्या रूपामध्ये एका दासी पुत्र यांच्या रूपामध्ये जन्म घेण्यासाठी. तर आपण श्लोक क्रमांक 15 पासून सुरुवात करूया. कृपया श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. अभिप्रदर्यमादंडम अबिभ्रदर्यमादण्डम् यथा वदगकारिषु यथा वदगकारिषु वदघकारिषु यावद्धारशूद्रत्वं यावद्धारशूद्रत्वम् यावद्धारशूद्रत्वम् शापाद्वर्षशतं यमः. शापवर्षं शापाद्वर्षशतं शतं यमः. यमः. कुणाला वाचायचं आहे? प्रभूजीच माताजीच. हरे कृष्ण. हरे कृष्ण वास्तव. हा, गणेश प्रभू तुम्ही पुढचं वाचा, मंजरी माताजीचं वाचू द्या. ठीक आहे, पुढचा श्लोक वाचा. हरे कृष्ण. मंजरी माताजी अनम्यूट करा. प्रणाम प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मंडूक मुनींच्या शापामुळे यमधर्मांनी विदुरांच्या रूपाने जोपर्यंत शूद्रत्व स्वीकारले तोपर्यंत 100 वर्षे अयर्माने त्यांचे पद स्वीकारून पापी जनांना दंड देण्याची व्यवस्था पाहिली. तात्पर्य: विदुर यांचा जन्म शूद्र स्त्रीपासून झाल्याने आपले भाऊ धृतराष्ट्र व पांडू यांच्याप्रमाणे राज्याचा उत्तराधिकार मिळण्यास ते पात्र नव्हते. अशा स्थितीत धृतराष्ट्र व राजा युधिष्ठिर यासारख्या विद्वान आणि क्षत्रिय राजांचा उपदेशक अशी भूमिका ते कशी घेऊ शकतील? याचे पहिले उत्तर असे की ते जन्माने शूद्र होते हे मान्य केले तरी
त्यांनी मैत्रेय ऋषींसारख्या अधिकारी ऋषींकडून आत्मिक प्रबोधनासाठी संन्यास घेतला होता आणि त्यांच्याकडून दिव्य ज्ञान घेऊन ते परिपूर्ण रीतीने प्रशिक्षित झाले होते आणि त्यामुळे आचार्य किंवा आध्यात्मिक गुरु या पदासाठी ते योग्य होते. श्री चैतन्य महाप्रभूंच्या सांगण्याप्रमाणे दिव्य ज्ञानामध्ये अथवा भगवत शास्त्रात जो कोणी पूर्ण पारंगत असेल, मग तो ब्राह्मण असो वा शूद्र, गृहस्थ असो वा संन्यासी, आध्यात्मिक गुरु होण्यास पूर्ण पात्र आहे. साध्या नीतिशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा थोर राजनीतिज्ञ आणि नीतिवत चाणक्य पंडित यांनी नीतिशास्त्राची रचना केली आहे. शूद्राहूनही हीन जाती ज्यांचा जन्म झाला आहे अशाकडूनही विद्या शिकण्यात काही वावगे नाही. हा उत्तराचा एक भाग झाला. दुसरा भाग असा की विदुर हे खरोखर शूद्र नव्हतेच, तर मंडूक मुनींच्या शापामुळे त्यांना 100 वर्षांसाठी शूद्रत्व प्राप्त झाले होते. ते यमराजाचे अवतार होते. यमराज हे 12 महाजनांपैकी एक आहेत आणि त्यांची योग्यता ब्रह्मा, नारद, शिव, कपिल, भीष्म, प्रल्हाद इत्यादी श्रेष्ठांच्या तोडीची आहे. महाजन असल्याने नारद, भीष्म इत्यादी अन्य महाजनांप्रमाणे भक्ती मार्गाचा जगामध्ये प्रचार करणे हे यमराजांचे एक कर्तव्यच होते. परंतु यमराज तर यमपुरीत पाप्यांना शिक्षा देण्याच्या कार्यातच मग्न असतात. त्यासाठी भगवंतांनी त्यांना पृथ्वीपासून लक्षावधी मैल दूर असलेला एक स्वतंत्र लोक यमलोक नेमून दिला आहे. ते भ्रष्ट जीवांना मृत्यूनंतर तेथे घेऊन जातात आणि त्यांच्या अपराधांनुसार त्यांना शिक्षा देतात. अपराध्यांना शासन करण्याच्या या महत्वाच्या कार्यातून त्यांना अवकाश प्राप्त होणे जवळजवळ अशक्य असते. सद्वर्तन्यांपेक्षा गैरवर्तनीच संख्येने जास्त आहेत. त्यामुळे परमेश्वराने नेमलेल्या इतर देवतांपेक्षा यमराजांना अधिक काम करावे लागते. परंतु त्यांनाही भगवंताच्या यशाचा लोकांमध्ये प्रचार प्रसार करण्याची इच्छा होती आणि म्हणून भगवत इच्छेनेच मंडूक ऋषींनी त्यांना शाप दिला आणि विदुराचा अवतार धारण करून ते या जगात आले आणि थोर भक्त म्हणून त्यांनी अपार कष्ट केले. भक्त शूद्र किंवा ब्राह्मणही नसतो. ज्याप्रमाणे भगवंत वराह रूपात अवतीर्ण होतात म्हणून ते वराह नाहीत किंवा ब्रह्मा नाहीत, तर ते या भौतिक प्राणीसृष्टीच्या अतीत आहेत. त्याप्रमाणे भगवंताचे भक्त देखील शूद्र अथवा ब्राह्मण यापैकी कोणीही नसतात. स्वतः भगवंत आणि त्यांचे अधिकारी भक्त बद्ध जीवांचा उद्धार करण्यासाठी अनेक वेळा तिर्यक योनीतील प्राण्यांची सुद्धा रूपे धारण करतात. तथापि भगवंत किंवा असे भक्त नेहमीच आपल्या दिव्य अवस्थेतच असतात. यमराजांनी विदुरांचा अवतार धारण केला तेव्हा कश्यप आणि अदिती यांचे पुत्र अर्यमा यांची यमराजाच्या पदावर तात्पुरती नेमणूक झाली. अदितीच्या पुत्रांना आदित्य म्हणतात. आदित्य एकूण 12 आहेत. अर्यमा हा त्या आदित्यांपैकी एक असल्याने जेव्हा यमराज 100 वर्षे आपल्या अधिकारावर नव्हते तेव्हा त्यांच्या अनुपस्थितीत अर्यमांनी कार्यभार सांभाळला. निष्कर्ष हा की विदुर हे केव्हाही शूद्र नव्हते, तर उलट शुद्धतम ब्राह्मणांपेक्षाही श्रेष्ठ होते. हरे कृष्ण. श्रील प्रभुपादांची जय. नमस्कार. दंडवत. खूप खूप धन्यवाद. तर या तात्पर्यामध्ये 2 मुख्य मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात. पहिला मुद्दा हा की कशा प्रकारे यमराजांनी विदुर यांच्या जन्मामध्ये एक दासीपुत्र म्हणून जन्म कशा प्रकारे प्राप्त केला, की त्यांना भगवंतांच्या सेवेमध्ये भगवंतांचा प्रचार प्रसार करण्याची इच्छा होती एक शुद्ध भक्त असल्यामुळे. परंतु यमराजांचं जे कार्य आहे पापी मनुष्यांना शिक्षा देण्याचं, त्या कार्याला मध्ये गॅप नाहीये, त्या कार्यामध्ये इंटरवल नाहीये. कारण पापी मनुष्य इतके भौतिक जगतामध्ये की एकानंतर एक पापी मनुष्य हजर असतात यमराजांकडून शिक्षा प्राप्त करण्यासाठी. अशा प्रकारे शुद्ध भक्तीमध्ये भगवंतांच्या नामाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, भगवत भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी
यमराजांची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवत कृपेने त्यांना हा दासीपुत्राच्या रूपामध्ये जन्म प्राप्त झाला, विदुर या रूपामध्ये. हा एक समजण्याचा मुख्य मुद्दा आहे. आणि दुसरा मुख्य मुद्दा शास्त्र आपल्याला सांगतात. श्रील प्रभुपादजी चैतन्य चरितामृत मधून एका श्लोकाचा रेफरन्स देतात. आपण तो श्लोक पाहू. श्रील प्रभुपादजी इथे लिहितात, श्री चैतन्य महाप्रभूंच्या सांगण्याप्रमाणे दिव्य ज्ञानामध्ये अथवा भगवत शास्त्रात जो कोणी पूर्ण पारंगत असेल, मग तो ब्राह्मण असो व शूद्र, गृहस्थ असो व संन्यासी, आध्यात्मिक गुरु होण्यास पूर्ण पात्र आहे. तर आपण हा श्लोक पाहू. मला एकच मिनिट द्या प्रभूजी, म्हातारे, एक मिनिट द्या. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे तर हा कृष्ण खूप कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे राम राम राम. हा खूप सुंदर श्लोक आहे. चैतन्य चरितामृत मध्ये येतो. आपण सगळ्यांनी कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. किब विप्र किब न्यासी शूद्र केने नया, किभ विप्र किभ किब विप्र न्यस्य किब न्यासी केनय, शूद्र केने नय, येई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु होया. यही कृष्ण यही कृष्ण तत्त्ववेत्ता तत्ववेत्ता से गुरु. सेई गुरु हय. तर या श्लोकामध्ये चैतन्य महाप्रभू सांगत आहेत की कोणी व्यक्ती विप्र म्हणजे ब्राह्मण कुळातील असो किंवा संन्यासी असो किंवा तो शूद्र का असेना, त्या व्यक्तीला गुरु म्हणून स्वीकारण्यास काही हरकत नाही. कधी हरकत नाहीये? येई कृष्ण तत्ववेत्ता, जर त्या व्यक्तीला कृष्ण तत्व म्हणजे भक्ती मार्गाचं पूर्ण आकलन आहे, शुद्ध भक्ती मार्गाचं, आणि कृष्ण तत्वाचं पूर्ण प्रकारे आकलन आहे, तर अशा व्यक्तीला गुरु म्हणून स्वीकारण्यास तो व्यक्ती योग्य आहे. तो कोणत्याही कुळातून जन्मलेला असो. सांगण्याचा हेतू हा की व्यक्तीचा जन्म महत्वाचा नाहीये, महत्वाचा आहे त्याचे गुण आणि त्याचे कर्म. आणि त्याच आधारे आपण बघतो की वैदिक जी वर्णाश्रम व्यवस्था आहे, वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये व्यक्तींच्या गुण आणि कर्म या आधारे त्यांचं वर्गीकरण व्हायचं. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी या या वर्णाश्रमच्या वर्गीकरणामध्ये. त्याचप्रमाणे आपण दुसरे कित्येक सारे उदाहरणं बघतो शास्त्रामध्ये. जसं मृगारीचं उदाहरण आहे. मृगारी हा व्यवसायाने कोण होता? प्रभूजी, माताजी, कोण होते मृगारी हे? ते शिकार पशूंना करतात. मारून त्यांचं अर्धवट मारून त्यांचे हे बनवायचे ना. हा, हो, त्याच्या पशु कातड्या. पशूंना अर्धवट मारून त्यांच्या तडफडण्यामध्ये त्यांना आनंद वाटायचा पशूंच्या. आणि नारद मुनींनी मृगारींना अगोदर पशूंना पूर्ण मारण्यास सांगितलं आणि नंतर त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या घरचे जे आहेत ते घरातले सदस्य कोणी त्यांचं पापाचं जे कर्मफळ आहे ते स्वीकारण्यास तयार आहे का हे विचारण्यास सांगितलं. आणि त्यानंतर नारद मुनींच्या भगवत भक्तीच्या उपदेशाने या मृगारींचं हृदय परिवर्तन होऊन ते भगवंतांचे महान शुद्ध भक्त झाले. त्याचप्रमाणे आपण वाल्या कोळीचं उदाहरण पाहतो. वाल्या कोळी हा अगोदर कोण होता? भगवंतांचा महान भक्त बनण्याच्या अगोदर वाटमारी करायचा प्रभूजी तो. हायवे रॉबर म्हणजे वाटमारी, रस्त्यामध्ये दरोडे घालणे, लोकांना ठार मारणे, चोरी करणे, अशा प्रकारचे कृत्य हा वाल्या कोळी करायचा. परंतु त्याच नारद मुनींच्या कृपेने ह्या वाल्या कोळीचं हृदय परिवर्तन पण वाल्मिकी महर्षींसारख्या महान ऋषींमध्ये झालं, ज्यांनी की रामायण हा श्रीरामचंद्रांचं पूर्ण चरित्र रामायणामध्ये रचलं. त्याचप्रमाणे आपण उदाहरण पाहतो श्री चैतन्य चरितामृत मध्ये श्रील हरिदास ठाकूर यांचं.
श्रील हरिदास ठाकूर यांचा जन्म हा वर्णाश्रम व्यवस्थेच्या बाहेर झालेला, म्हणजे त्यांचा एका मोहम्मदन फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये जन्म झालेला. आणि भगवत नामाप्रती त्यांचं आकर्षण, त्यांची आसक्ती एवढी होती, एवढं त्यांचा आवड एवढी होती भगवत नामामध्ये, की दिवसातून 3 लाख वेळेस ते हरे कृष्ण महामंत्र जपायचे, जप करायचे. आणि कारण ते कृष्ण आणि प्रभू रामचंद्र यांच्या नामाच्या प्रती इतके आसक्त होते, इतका जप करण्याप्रती त्यांना आकर्षण होतं, तर मोहम्मदन म्हणजे त्यांच्या कुळातील लोकांनी त्यांना त्याग त्याग केला, की हे हिंदूंच्या देवांचं नाव घेत आहेत. आणि हिंदू समाजातील लोकांनी त्यांचा त्याग केला, की हे वर्णाश्रम व्यवस्थेच्या बाहेर जन्म होऊन पण आपल्या कृष्णांचं रामचंद्रांचं नाव घेत आहेत. अशा प्रकारे दोन्ही बाजूचे जे स्मार्थ लोक होते ते त्यांचा तिरस्कार करायचे. एवढेच नाही, तर ज्या वेळेस त्यांची तक्रार करण्यात आली बेंगॉलच्या बंगालच्या राजांकडे, त्यावेळेस त्या राजांनी त्यांना विचारलं की हे हरिदास ठाकूर, आपला जन्म एवढा श्रेष्ठ कुळामध्ये झालेला आहे, मोहम्मदन कुळामध्ये झालेला आहे, तर आपण आपल्या देवाचं का नामस्मरण करत नाही किंवा का स्मरत नाही तुम्ही? हे कृष्णाचं आणि रामाचंच नाव का घेणं गरजेचं आहे? आणि तुम्ही हे नाव घेणं, भगवंतांचं जप करणं हे थांबवा, कीर्तन करणं थांबवा, नाहीतर तुम्हाला शिक्षा दिली जाईल, तुम्हाला ठार मारलं जाईल. आणि त्यावेळेस खूप सुंदर एक श्लोक येतो श्रील हरिदास ठाकूर यांनी म्हटलेला, जो की चैतन्य भागवत या ग्रंथामध्ये येतो. तर तो श्लोक पूर्ण मला बेंगॉली मध्ये आहे, तो श्लोक पूर्ण पाठ नाहीये, परंतु त्या श्लोकाचं भाषांतर असं आहे. हरिदास ठाकूर सांगतात की माझ्या शरीराचे हजारो तुकडे जरी तुम्ही केले, तरी तो शरीराचा हजारो तुकड्यांपैकी प्रत्येक भाग हा भगवंतांचं, कृष्णाचं आणि प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करण्यापासून थांबणार नाही. तर सांगण्याचा हेतू असा की कोणत्या ठिकाणी कोणत्या कुळामध्ये व्यक्तीचा जन्म झाला हे महत्वाचं नाहीये. अशा प्रकारचे आपण कितीतरी श्रेष्ठ शुद्ध वैष्णव पाहिले, भगवंतांचे शुद्ध भक्तांचे उदाहरणं पाहिले, जे की कोणत्या शूद्र कुळामध्ये किंवा वर्णाश्रम व्यवस्थेच्या बाहेर जरी जन्म झालेला असेल, परंतु भगवत भक्तीमध्ये त्यांचा जो स्तर आहे त्या स्तराने भागवत सांगतं की ते श्रेष्ठ ब्राह्मणांपेक्षाही श्रेष्ठ आहेत भगवत भक्तीच्या स्तरामुळे. त्यामुळे आपलं आपलं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन काय आहे प्रभूजीच माताजीच? आपल्यासाठी समजण्याचा मुद्दा हा आहे की आपण भक्तांना कधीही त्यांच्या बाहेरच्या शरीराच्या दृष्टीने पाहिलं नाही पाहिजे, की अरे हा तर भक्त गोरा आहे, हा तर भक्त काळा आहे, हा भक्त ह्या कुळामध्ये जन्मलेला आहे. असं शास्त्र सांगतात नेक्टर ऑफ डिवोशन भक्ती रसामृत सिंधू मध्ये, की असा व्यक्ती जो भक्तांमध्ये अशा प्रकारे बाहेरच्या लक्षणांवरून भेदभाव करतो, त्याची बुद्धी ही करप्ट म्हणजे भ्रमिष्ट झालेली आहे. जसं की उदाहरण देतात की ज्याप्रमाणे गंगा नदीमध्ये काही कचरा वाहून जातो, काही त्याच्या पाण्याच्या ह्याच्यावर काही पानं फुलं बाकीचा कचरा वगैरे कधी काही वाहून जातात. परंतु तो कचरा गंगा नदीमध्ये पडल्यामुळे गंगा नदीच्या पाण्याची जी शुद्ध करण्याची जे पावित्र्य आहे, ते ती शक्ती, आध्यात्मिक शक्ती कोणत्याही रूपाने कमी होत नाही. त्याचप्रमाणे भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांचंही जे बाहेरचे जे आवरण आहे शरीराचे, छोटा असू, मोठा असू, गोरा असू, काळा असू, या कुळात जन्मलेला असू किंवा त्या दुसऱ्या कुळात जन्मलेला असू, जोपर्यंत तो व्यक्ती भगवत भक्तीमध्ये व्यवस्थित जोडलेला आहे, त्यांना आपण त्यांच्या बाहेरच्या रूपानुसार त्यांचं अवलोकन करणं हे खूप चुकीचं आहे. आणि त्याचप्रमाणे विदुर महर्षींच्या बाबतीत पण भागवत सांगतं तरी की बाह्यतरित्या जरी त्यांचा जन्म एका शूद्राणीच्या पोटी
एका दासीच्या पोटी जरी झालेला असला, परंतु त्यांच्या शुद्ध भक्तीच्या स्तरावर असल्यामुळे ते एका शुद्धतम ब्राह्मणापेक्षाही श्रेष्ठ होते. विदुर, कुणाचा काही प्रश्न आहे? प्रभूजीच, माताजीच, हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढचा श्लोक पाहू. श्लोक क्रमांक 16. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. युधिष्ठिरो लब्धराज्यो युधिष्ठिरो लब्धराज्यो राजो दृष्ट्वा पौत्रं कुलद्धरम् दृष्ट्वा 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 पौत्रं पौत्रं कुलन्धरम् कुलद्धरम् भ्रातृभिर्लोकपालाभै भ्रातृभिर्लोकपालाभै भ्रातृभिर्लोकपालाभैर् परया श्रिया. मोदे मोदे परया परया श्रिया. परया श्रिया. श्री कृष्ण. गणेश कुलकर्णी प्रभूजी, तुम्ही वाचा. हरे कृष्ण प्रभूजी. युधिष्ठिरांनी आपले पैतृक राज्यही मिळविले आणि आपल्या वंशाची उज्ज्वल परंपरा पुढे चालविल असा पौत्रही जन्माला आलेला पाहिला. तेव्हा मग त्यांनी शांतपणे राज्य केले व उत्तम शासन असलेल्या आपल्या भावांच्या सहवासात असामान्य वैभवाचा उपभोग घेतला. तात्पर्य श्रील प्रभुपादांद्वारा श्रील प्रभुपाद की जय. कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या प्रारंभापासूनच युधिष्ठिर महाराज आणि अर्जुन हे दोघेही थोडेसे विषण्णच होते. जरी ते आपल्या बांधवांना लढाईत मारण्यास उत्सुक नव्हते, तरीही कर्तव्याचा भाग म्हणून त्यांना ते करावे लागत होते. भगवान श्रीकृष्णांच्या सर्वश्रेष्ठ इच्छेनेच ती योजना झाली होती. युद्ध संपल्यानंतरही या नरसंहारामुळे युधिष्ठिर महाराज विषण्णच होते, कारण पांडवांनंतर कुरुवंश पुढे चालवण्यासाठी जवळजवळ कोणीच नव्हते. एकच आशा होती, ती म्हणजे त्यांची सून उत्तरा हिच्या उदरातील गर्भ. त्यावरही अश्वत्थामाने आक्रमण केलेच होते, पण भगवंतांच्याच कृपेमुळे तो वाचला. आता ही सर्व उपद्रवकारक परिस्थिती निवळली, राज्यात सर्वत्र शांतता प्रस्थापित झाली, तेव्हा आपला वाचलेला पौत्र परीक्षित याला पाहून महाराज युधिष्ठिरांना स्वाभाविकपणे समाधान वाटले आणि त्यांचे अंतःकरण काहीसे निश्चिंत झाले. अर्थात हेही खरे की भ्रामक आणि क्षणभंगूर अशा भौतिक सुखाविषयी त्यांना किंचितही आकर्षण नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. तर या तात्पर्यामध्ये शेवटचं जे वाक्य आहे ते सर्वात महत्वाचं आहे. भ्रामक आणि क्षणभंगूर अशा भौतिक सुखाविषयी त्यांना यात किंचितही आकर्षण नव्हते. हे आपल्याला येणाऱ्या अध्यायांमध्ये ही गोष्ट खूप क्लिअर होईल की कशा प्रकारे युधिष्ठिर महाराज हे राज्याविषयी त्यांनी लहानपणापासून त्यांचं जीवन हे सर्व खूप साऱ्या समस्यांमध्ये, खूप साऱ्या अडचणींना सामोरं जाऊन पांडव हे मोठे झाले त्यांच्या आईच्या कुंतीच्या देखरेखीखाली, वडील नसताना. आणि त्यानंतर मोठे झाल्यानंतर पण त्यांना खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागला. ज्या वेळेस धृतराष्ट्र आणि त्याचा मोठा मुलगा दुर्योधन हे राज्याला आसक्त असल्यामुळे चुकीच्या पद्धतीने पांडवांचं जे राज्य होतं ते स्वतःकडे प्राप्त करून घेण्यासाठी अनेक साऱ्या कपट नीतीने वागत होते. आणि त्यानंतर त्यांना पांडवांना 14 वर्ष वनवासात जावं लागलं. त्यानंतर स्वतःच्या पत्नीचा अपमान बघावा लागला कुरुसभेमध्ये. आणि त्यानंतर कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये आपले जे जवळचे होते भाऊ, आजोबा, गुरूंच्या स्तरावरचे सर्वजण, आपले नातेवाईक, ह्यांच्या जवळचे नातेवाईक ह्यांच्या विरोधामध्ये लढावं लागलं. तर हे सर्व गोष्ट पांडवांसाठी खूप विषण्णता देणाऱ्या होत्या, कारण युधिष्ठिर महाराज आणि अर्जुन हे सुरुवातीपासून ते राज्य देण्यासाठी तयार होते कौरवांना. परंतु केवळ आणि केवळ एका गोष्टीमुळे पांडवांनी, अर्जुनाने, युधिष्ठिर महाराजांनी हे युद्ध लढलं. कोणत्या गोष्टीमुळे? प्रभूजीच, माताजीच, कोण सांगेल? काय कारण होतं युधिष्ठिर महाराजांनी, अर्जुनाने युद्ध लढण्यामागे? त्यांना राज्य पाहिजे होतं का? अधर्माच्या विरुद्ध प्रभू, अधर्माच्या विरुद्ध आणि भगवंत
हा, भगवंतांच्या इच्छेखातर केवळ आणि केवळ कृष्णांना धर्माचं राज्य स्थापन करायचं होतं आणि ते धर्माचं राज्य स्थापन करण्यासाठी धर्मपालक युधिष्ठिर महाराज यांना जगाचं सार्वभौम राजा म्हणून बसवण्याची कृष्णाची योजना होती. केवळ आणि केवळ भगवंतांची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पांडव तयार झाले, युधिष्ठिर महाराज तयार झाले युद्धामध्ये भाग घेण्यासाठी. तर आता ज्या वेळेस परीक्षित महाराज यांना मोठं होताना पाहून युधिष्ठिर महाराजांना हे समाधान वाटलं की आपल्यानंतर एक सक्षम प्रशिक्षित असा राजा हा तयार होत आहे राज्याचं कल्याण करण्यासाठी, राज्याची काळजी घेण्यासाठी, जेणेकरून योग्य वेळेला युधिष्ठिर महाराज आणि बाकीचे पांडव हे पारिवारिक जीवनातून रिटायर्ड म्हणजे निवृत्त होऊ शकतील. आणि आपण येणाऱ्या अध्यायांमध्ये पाहू कशा प्रकारे युधिष्ठिर महाराजांनी वेळेवर निवृत्ती घेतली आपल्या ऐहिक जिम्मेदाऱ्यांमधून. 15व्या अध्यायामध्ये याच्यावर खूप विस्तृत वर्णन आपण पाहू. तर आता 17व्या श्लोकापासून विदुर महर्षींचा जो उपदेश आहे धृतराष्ट्रांसाठी, जो की खूप स्ट्रॉंग लँग्वेज म्हणजे खूप तीव्र शब्दांमध्ये धृतराष्ट्र यांना विदुर महर्षी शिकवतात की कशा प्रकारे त्यांची जी भौतिक आसक्ती आहे ही खूप दयनीय निंदनीय अवस्था आहे आणि त्यांनी आता तरी जीवनाच्या शेवटच्या काळामध्ये भगवत भक्तीसाठी स्वतःला पूर्णपणे झोकून द्यायला पाहिजे, समर्पित व्हायला पाहिजे. तर खूप खूप महत्वाचे उपदेश आहेत, आपण सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या. श्लोक क्रमांक 17. एवं ग्रहेषु सप्तानां एवं गृहेषु सक्तानां सक्तानां प्रमत्तानां तदीहया प्रमत्तानां प्रमत्तानां तदीहया तदीहया अत्यक्रामत् अभिज्ञातः अत्यक्रामम् अत्यक्रामदभिः अभिज्ञातः कालः परम् अदुस्तरः कालः परमदुष्करः. दुस्तरः. तर या श्लोकामध्ये प्रमत्तानां हा शब्द खूप महत्वाचा आहे. प्रमत्त म्हणजे शुद्ध मराठीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वेड होणं, भ्रमित होणं. तर कोणत्या व्यक्ती ह्या भ्रमित होतात असं इथे सांगितलेलं आहे. एवं ग्रहेषु सप्तानां, की भौतिक आसक्तीमध्ये, गृहस्थींच्या आसक्तीमध्ये जे व्यक्ती वेडे होऊन जातात, प्रमत्त होऊन जातात, अशा व्यक्तींसाठी भागवत काय सांगतं? अत्यक्रामत अविज्ञातः, की त्यांच्या नकळत त्यांच्यावर आक्रमण होतं. कुणाद्वारे आक्रमण होतं? कालः परम दुस्तरः, जे भगवंतांचं काल रूप आहे त्याद्वारे अशा व्यक्तींवर नकळत आक्रमण होतं. अविज्ञातः, नकळत आक्रमण होतं, जे की भौतिक गृहस्थीमध्ये खूप जास्त आसक्त आहेत. आसक्त म्हणजे प्रमत्त, म्हणजे त्या आसक्तीमध्ये ते वेडे झालेले आहेत, भ्रमित झालेले आहेत. अशा व्यक्तींसाठी काळ रूप हे आक्रमण करतं आणि त्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारे त्यांचा अंत होतो भौतिक आसक्तीमध्ये. तर आपण काही खूप उदाहरणं पण पाहू आणि वेगवेगळ्या साधू संत व्यक्तींकडून याविषयी काही उपदेश केलेले आहेत ते पण आपण पाहू. त्या अगोदर हे तात्पर्य आणि अनुवाद वाचू. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजीच मध्ये. हरे हरे कृष्ण. कृष्ण. प्रभूजी मी वाचू? क्षितिजा मध्ये. हा, हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जे नेहमीच कौटुंबिक गोष्टी अत्यासक्त आहेत आणि त्याच विचाराने वेडे होऊन त्यातच पूर्णपणे गढून गेलेले आहेत, अशांवर परम दुर्लभ्य शाश्वत काळ नकळत आक्रमण करतो. तात्पर्य: आता मी सुखी आहे. आता माझे सर्व काही व्यवस्थित आहे. पेढीत माझी भरपूर शिल्लक आहे. आता माझ्या मुलांना मी पुरेशी संपत्ती देऊ शकेन. मी आता यश मिळवले आहे. दरिद्री, भिकारी, संन्यासी देवावर विसंमतात, परंतु भिक्षा मागायला मात्र माझ्याकडे येतात.
तेव्हा मी परमेश्वरापेक्षाही मोठा आहे. आपल्या घरगुती गोष्टीतच वेड्यासारखे आसक्त असलेल्या आणि म्हणून भौतिकात गुंतून पडलेल्या गृहस्थांच्या मनात अशाच काही विचारांचे मोह उठलेले असते. परंतु काळ सारखा धावतो आहे याकडे त्यांचे लक्ष नसते. आपले आयुष्य अत्यंत मर्यादित आणि ठरलेले असते आणि त्यात एका क्षणाचीही भर कोणी घालू शकत नाही. परमेश्वरी इच्छेने जी वेळ ठरवली आहे तिचा अतिक्रम कोण करणार? वेळ अनमोल आहे आणि विशेषतः माणसाने तर त्याचा व्यय अत्यंत सावधानतेने केला पाहिजे. कारण एखादा क्षण अनावधानाने गेला तर कष्ट करून मिळवलेल्या सहस्रावधी सुवर्ण नाण्यांनी सुद्धा तो परत मिळवता येत नाही. आयुष्याच्या प्रत्येक क्षणात क्षणोक्षण जीवनाची समस्या सोडवण्यासाठीच व्यय केला पाहिजे. जन्ममृत्यूचे चक्र आणि 84 लक्ष योनीतून भ्रमंती हीच जीवनाची समस्या आहे. हे पंचभौतिक शरीर जे जन्मते आणि मरते, ज्यावर रोग आणि वार्धक्य अधिकार गाजवतात, ते शरीरच जीवाच्या सर्व दुःखांचे मूळ आहे. एरवी जीव हा नित्यच आहे. तो जन्मासही येत नाही आणि मरतही नाही. मूर्ख माणसे हा मूळ प्रश्नच विसरतात. त्यांना आयुष्याचे प्रश्न कसे सोडवावेत याची मुळीच जाणीव नसते. असे लोक हे जाणीत नाहीत की शाश्वत काळ नकळतपणे पुढे जात आहे. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या समस्यांचा निस्तार न होताच आपले आयुष्य क्षणाक्षणाने घटत आहे आणि म्हणून ते क्षणभंगूर कौटुंबिक संबंधात गुंतून पडतात. यालाच माया म्हणतात. भगवंतांच्या सेवेत जागरूक असणाऱ्या जीवावर मात्र मायेचा काहीच प्रभाव होत नाही. युधिष्ठिर आणि त्यांचे बंधू हे नेहमीच भगवंतांच्या सेवेत संलग्न असत. त्यामुळे या भौतिक जगातील भ्रामक सुखांकडे त्यांची मुळीच ओढ नव्हती. आम्ही मागे सांगितले आहे की युधिष्ठिर महाराज नेहमीच मुकुंदाच्या भक्तीत मग्न असल्याने स्वर्ग राज्यात उपलब्ध होणाऱ्या सुखोपभोगांचे त्यांना आकर्षण नव्हते. तसे पाहता अगदी ब्रह्मलोकातील सुख देखील क्षणभंगूर व भ्रामक आहेत. जीव शाश्वत असल्यामुळे भगवद्धामातच तो सुखी होऊ शकतो. तेथून त्याचे जन्म, मृत्यू, जराव्याधींनी ग्रस्त असणाऱ्या भौतिक जगात कधी पुनरागमन होत नाही. म्हणून भौतिक जीवनातील कोणतेही सुख किंवा भौतिक आनंद जो शाश्वत जीवनाचे आश्वासन देऊ शकत नाही, तो शाश्वत आत्म्याच्या दृष्टीने भ्रमच आहे. ज्याला हे जाणता आले तो वास्तविकपणे विद्वान आहे. असा विद्वान मनुष्य शाश्वत ब्रह्मसुख प्राप्तीच्या आपल्या इप्सित ध्येयासाठी कोणत्याही आणि कितीही मात्रेतील लौकिक सुखाचा त्याग करू शकतो. खऱ्या अध्यात्मवाद्यांना या सुखाची भूक असते. जसा क्षुधार्थ मनुष्य अन्नाविना इतर कोणत्याही सुविधांनी सुखी होऊ शकत नाही, तसा शाश्वत परमानंदासाठी भुकेलेला पारमार्थिक लौकिक सुखांनी तृप्त होऊ शकत नाही. म्हणून या श्लोकात जो संदेश सुचवला आहे तो युधिष्ठिर, त्यांचे बंधू आणि माता यांना लागू होत नाही. तो धृतराष्ट्रांसारख्या व्यक्तींना लागू पडतो आणि विदुर विशेषतः त्यांनाच उपदेश करण्यासाठी आले होते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. तर खूप खूप स्ट्रॉंग म्हणजे खूप खूप स्ट्रॉंगला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, तीव्र शब्दांमध्ये इथे कौटुंबिक आसक्तीमध्ये अडकलेल्या व्यक्तींना एक इशारा देत आहे श्रीमद भागवतम. कोणता इशारा देत आहे की जर आपण कौटुंबिक आसक्तीच्या गोष्टींमध्ये अत्य आसक्त होऊन प्रमत्त वेडे होऊन जाऊ, अशा वेळेला काळ हा निश्चित हा पाठीमागे वाट बघत थांबलेला आहे आणि तो अशा व्यक्तीवर निश्चित नकळतरित्या आक्रमण करतो. तर याचे खूप सारे उदाहरण आहेत. मी तुम्हाला एक अगोदर वैष्णव गीत दाखवतो. ते खूप सुंदर वैष्णव गीत आहे. त्याचं शीर्षक आहे भजहू रे मना. तर हे गोविंददास कविराज या महान भक्तांनी हे रचलेलं आहे. या गीतामध्ये गोविंददास कविराज लिहितात, रे मन श्रीनंद नंदन
अभय चरणारविंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तर होय भव सिंधू. ते म्हणतात की हे मना भजहू रे मना, कृपया आत्ता हे मना श्री नंदनंदन कृष्ण यांच्या भक्तीमध्ये तू तल्लीन हो. कशामुळे तल्लीन हो? दुर्लभ मानव जन्म सत्संगे, हा जो मनुष्य जन्म आहे तो 84 लाख योनी फिरल्यानंतर आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे या मनुष्य जीवनामध्ये भगवंतांच्या भक्तांच्या सहवासामध्ये त्यांचा सत्संग प्राप्त करून तू ह्या भवसिंधू म्हणजे भौतिक हा जो सागर आहे भौतिक जगातल्या राहण्याचा, त्या भवसिंधूला तू कृपया पार करून जा, पार करून जा. आणि सांजा खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. हे धन यौवन पुत्र परिजन प्रीतिकियाचे पराती रे कमल दल जल जीवन तलमल भजहु हरिपद नीती. म्हणतात की हे धन असू, यौवन म्हणजे तारुण्य असू, पुत्र पुत्र म्हणजे आपले लेकर बाळ नातू हे सर्व असू, परिजन किंवा नातेवाईक असू, ह्या सगळ्या गोष्टी इथे की आजे परातिती रे, आपल्याला या भौतिक जगातून पार करण्यामध्ये ह्या गोष्टी आपल्या कामी नाही येणार. आपली धनसंपत्ती, आपलं बँक बॅलन्स, आपलं तारुण्य शक्ती, मुलं बाळ किंवा आपले जे जवळचे नातेवाईक वगैरे आहेत ते कोणीही आपल्याला मदत करू शकत नाहीत शेवटच्या परीक्षेच्या वेळेला. आणि हे सर्व जीवन भौतिक आसक्तीचं कशा प्रकारे सांगतात गोविंद कविराज? कमल दल जल जीवन तलमल. आपण कमळाचं पान पाहिलेलं आहे प्रभूजीच माताजी, आपल्यापैकी सर्वांनी पाहिलेलं आहे कमळाचं पान. हरे कृष्ण. हो प्रभूजी. हो ना. तर गोविंददास कविराज सांगतात की त्या कमळाच्या पानावर एका पाण्याचा जो थेंब असतो त्याप्रमाणे आपलं जीवन आहे. कमळाच्या पानावर पाण्याचा थेंब कसा असतो प्रभूजीज माताजी? स्थिर बसतो का तो? नाही बसत. कमळ कमळाचं पान असं बनलेलं असतं की ते पाणी काही टिकतच नाही त्या पानावर, लगेच गळून खाली पडतो तो थेंब. त्याचप्रमाणे आपलं जीवन पण या भौतिक जगतामध्ये क्षणभंगूर आहे त्या कमळावरच्या पानावरच्या थेंबाप्रमाणे, पाण्याच्या थेंबाप्रमाणे. त्याच्यामुळे आपल्या हातामध्ये जो काही कालावधी आहे तो कालावधी आपण आता वापर करून, आता ज्या वेळेस हात पाय चालत आहेत, जीव व्यवस्थित चालत आहे, आपण भगवत नामाचा उच्चार करू शकत आहोत, त्यावेळेस आपली जिम्मेदारी आहे की आपण आत्ताच्या वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे भगवत भक्तांच्या संगतीमध्ये, भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी. का? कारण जीवन हे कमळाच्या पानावरच्या पाण्याच्या थेंबाप्रमाणे आहे, क्षणभंगूर आहे, कधी पण ते गळून पडू शकते पानावरून. तर अशा प्रकारे भागवत सांगतं. आणि याच्यावर बाकीच्या साधू संत लोकांनी पण खूप साऱ्या टिप्पणी दिलेल्या आहेत. जीसस क्राइस्ट, येशू ख्रिस्तांची एक शिकवण आहे. ते लिहितात की डोंट ट्राय टू बिल्ड अ हाऊस ऑन अ ब्रिज. ब्रिज म्हणजे एक पूल आहे, नदीवरून एका बाजूने दुसऱ्या बाजूने जाण्यासाठी आपल्याला पूल असतो. तर येशू ख्रिस्त सांगतात की तुम्ही त्या पुलावर घर बांधायचा प्रयत्न करू नका. कशामुळे? काय अर्थ होतो याचा प्रभूजीच माताजी? पूल हा कशासाठी बनलेला असतो नदीवरचा? येस एका प्रभूजीच माताजी, बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी. एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी. आणि याचा अर्थ त्या पुलावर आपण आसक्त होऊन थांबायला नाही पाहिजे का रे किती छान जागा आहे, चला आपण इथेच राहू, घर बांधू इथे. कारण पूल हा एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी आहे. त्याचप्रमाणे या भौतिक जगतातलं आपलं जीवन हे कशासाठी आहे? भौतिक जगातून आध्यात्मिक जगतामध्ये जाण्यासाठी. पण आपण सर्व काय करून बसलेलो प्रभूजीज माताजी की आपल्याला वाटतं की अरे किती छान,
आपण इथेच चला 1 BHK 2 BHK 3 BHK फ्लॅट घेऊ, बँक बॅलन्स व्यवस्थित बनवू, मुलाबाळांना व्यवस्थित संपत्ती बनवून ठेवू, आणि मग आपलं जीवन कसं आहे, एकदम आरामात आहे, व्यवस्थित आहे. पण भागवत काय सांगतं, अशा ज्या वेळेस आपण कुटुंब आसक्तीमध्ये, कौटुंबिक आसक्तीमध्ये प्रमत्त होऊन जातो, वेडे होऊन जातो, तशा वेळेस आपण कुणाला आकर्षित करत आहोत, भगवंतांच्या काळरूपी रूपाला आकर्षित करत आहोत, आणि नकळतपणे ते आपल्यावर काय करणारे, आक्रमण करणारे. याचा अर्थ मृत्यू हा कधीही येऊ शकतो. त्याच्यामुळे एका भगवत भक्ताला काय एक जाणीव नेहमी असायला पाहिजे, प्रभूजीच माताजी. ती जाणीव म्हणजे अर्जन्सी, सेन्स ऑफ अर्जन्सी. अर्जन्सीला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, कोण सांगेल, प्रभूजीच माताजी? की अर्जन्सी म्हणजे भगवंतांची जी भक्ती आहे ती उद्यासाठी थांबू शकत नाही, की आज मी भौतिक प्रगतीमध्ये माझा जीव माझा वेळ घालवेल आणि उद्या भगवंतांच्या भक्तीचं बघू. श्रीमद भागवत म्हणतं की ही जी विचारसरणी आहे ती खूप खूप धोकादायक आहे. कशामुळे धोकादायक आहे? कारण उद्या कदाचित येईल का नाही हे आपल्यापैकी कोणीही 100% खात्रीने सांगू शकत नाही. त्याच्यामुळे निकड आज म्हणायचं आपल्या प्रभूजी, हातात निकड म्हणू शकतो, निकड निकड, निकड, तातडीची हा, गरज. तातडीची, हा, भगवत भक्ती करणं ही तातडीची गरज आहे, आणि आपण भौतिक प्रगतीसाठी त्याला मागे टाकू शकत नाही. कारण जीवन हे गोविंददास कविराजांनी सांगितल्याप्रमाणे कमळाच्या पानावरच्या पाण्याच्या थेंबाप्रमाणे आहे, कधीही निखळून पडू शकते. त्याच्यामुळे जो कालावधी आपल्या हातात आहे आत्ता, या क्षणाला आपण भगवत भक्तीमध्ये तीव्रतेने प्रगती करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि भागवत सांगतं की युधिष्ठिर महाराज हे अगोदरच विरक्त होते, ते केवळ या वेळेसाठी वाट पाहत होते की कधी माझा हा पौत्र, माझा हा नातू परीक्षित हा मोठा होईल, प्रशिक्षित होईल, राज्य सांभाळण्यासाठी तयार होईल, त्यावेळेस मी ग्रह जिम्मेदाऱ्यांमधून निवृत्त होऊन भगवत भक्तीमध्ये माझं सर्वस्व हे लावेल. तर अशा प्रकारे हा जो उपदेश आहे भागवताचा, हा भागवत सांगतं की युधिष्ठिर महाराजांसाठी, पांडवांसाठी नाहीये. हा उपदेश कुणासाठी आहे? धृतराष्ट्रासारख्या आसक्त व्यक्तीसाठी आहे, जो की एवढं वृद्धापकाळ आलेला असताना पण त्यांचा आसक्ती कुठं होती? पांडवांनी दिलेल्या महालामध्ये भौतिक सुख अनुभवण्यामध्ये. आणि धृतराष्ट्र या शब्दाचा अर्थच हा होतो, प्रभूजीच माताजीच, धृत राष्ट्र. धृत म्हणजे आसक्त असणे, कोणत्या गोष्टीला आसक्त असणे? राज्याला. की धृतराष्ट्र हे कुरुक्षेत्र युद्धामध्ये त्यांचे सर्व मुलं नातू सगळे ठार झालेले असताना पण स्वतःला राजा असल्यासारखं त्या ऐश्वर्याला आसक्तीमध्ये ते राहत होते, आणि त्याच्यामुळे त्यांना धृतराष्ट्र हे नाव त्यांचं आधीपासून त्याच्यामुळेच आहे, या भौतिक आसक्तीमुळे. तर अशा भौतिक आसक्ती असणाऱ्या धृतराष्ट्रांना भागवत सांगत आहे की यांनी खूप प्रमत्त नाही व्हायला पाहिजे, कारण काळरूप हे कधी पण आक्रमण करून अशा व्यक्तींना नष्ट करते. कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजीच माताजीच, आपण पुढे जाण्याच्या अगोदर? ठीक आहे, आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 18. आता विदुर महर्षी या मुद्द्यावर धृतराष्ट्रांना काय सांगतात ते आपण पाहू, आणि खूप खूप तीव्र शब्दांमध्ये ते आपल्या मोठ्या भावाला सांगतात, त्यांचं हृदय परिवर्तन होण्यासाठी. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. विदुरस्तत् अभिप्रेत्य विदुरस्तद् अभिप्रेत्य धृतराष्ट्रम् अभाषत. धृतराष्ट्रम अभाषत धृतराष्ट्रमाशत राजन्निर्गम्यता शीघ्रम् राजन्निर्गम्यता शीघ्रम् शीघ्रम् पश्येदं भयम् आगतम्. पश्येदं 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 भयम् भयमागतम्. आगतम्. हरे कृष्ण. कुणाला वाचायचं आहे प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण, हरे कृष्ण. वाचू प्रभूजी? हा माताजी, हरे कृष्ण. पूजा.
हरे कृष्ण. सादर प्रणाम प्रभूजी. श्रीला प्रभुपाद की जय. महात्मा विदुरांनी हे सर्व जाणले होते आणि म्हणून ते धृतराष्ट्राला उद्देशून म्हणाले, हे प्रिय राजा, कृपा करून येथून तू त्वरित बाहेर निघ. विलंब करू नकोस. भीतीचा पगडा तुझवर कसा आहे ते नीट पहा. तात्पर्य: क्रूर मृत्यू कोणाचीही तमा बाळगीत नाही, मग तो धृतराष्ट्र असो की युधिष्ठिर असो. त्यामुळे विदुरांनी वृद्ध धृतराष्ट्राला केलेला उपदेश तरुण युधिष्ठिरांनाही सारखाच लागू पडतो. खरे तर राजवाड्यातील स्वतः युधिष्ठिर, त्यांचे बंधू, माता इत्यादी सारेच त्यांचा उपदेश लक्षपूर्वक ऐकत होते. विदुरांचा हा उपदेश प्रामुख्याने धृतराष्ट्रासाठी होता, कारण तो अतिशय भौतिकवादी होता. येथे धृतराष्ट्राला राजन शब्दाने हेतुपूर्वक संबोधित करण्यात आले आहे. धृतराष्ट्र हा आपल्या पित्याचा सर्वात ज्येष्ठ पुत्र होता आणि त्यामुळे नियमानुसार हस्तिनापुराच्या सिंहासनावर त्याचाच अभिषेक व्हावयास होता. परंतु तो जन्मांध असल्याने त्याचा हा परंपरागत अधिकार डावलून त्यास अपात्र ठरवण्यात आले. तथापि तो आपली हानी विसरू शकला नाही. त्याच्या निराशेला त्याच्या धाकट्या भावाच्या पांडूच्या मृत्यूनंतर थोडासा उतार पडला. आपल्या लहान मुलांना मागे ठेवून पांडू स्वर्गवासी झाला आणि मग धृतराष्ट्र स्वाभाविकपणेच पांडवांचा पालक झाला. आता आपण राजा व्हावे आणि आणि पश्चात आपले राज्य आपल्या मुलांच्या हाती सोपवावे अशी त्याची मनीषा होती. साम्राज्याच्या आकांक्षेने त्याला राजसिंहासन हवे होते. त्यासाठी त्याने आपला मेहुणा शकुनी याच्या संगनमताने अनेक कारस्थाने रचली. परंतु परमेश्वराच्या इच्छेने ती सर्व कारस्थाने फसली आणि अंततः तो आपली सर्व मुले, माणसे आणि धन गमावून बसला. तरीही युधिष्ठिरांचा सर्वात ज्येष्ठ चुलता म्हणून आपण राजा व्हावे असे त्याला वाटले. युधिष्ठिर महाराजांनी आपले कर्तव्य म्हणून धृतराष्ट्राला राजोचित सन्मानाने वागविले आणि आपण राजा आहोत, निदान राजा युधिष्ठिराचा काका आहोत, या मोहात व भ्रमात तो आता आपले उरलेले मोजके दिवस व्यतीत करीत होता. संत आणि धृतराष्ट्राचा कर्तव्यनिष्ठ अनुज म्हणून विदुर त्याला या रोगातून आणि वार्धक्याच्या निद्रेतून जागृत करू इच्छित होते. म्हणून त्यांनी धृतराष्ट्राला उपरोधाने राजन असे संबोधले. वस्तुतः धृतराष्ट्र राजा नव्हता. प्रत्येक जणच कालतत्वाच्या अंकित आहे आणि म्हणून या भौतिक जगात खऱ्या अर्थाने कोणीच राजा नाही. राजा याचा अर्थ आज्ञा करू शकणारा मनुष्य. इंग्लंड मधला एक ख्यातनाम राजा समुद्राच्या लाटांना आणि काळाला आज्ञा देऊ पाहत होता, परंतु समुद्राने आणि काळाने त्याच्या आज्ञा पाळल्या नव्हत्या. त्यावरून त्या जगातील राजेपण कसे मिथ्या आहे हे कळून येते. धृतराष्ट्राला विशेषतः त्याच्या बेगडी राजपदाची आणि कोणती भयानक वस्तुस्थिती समोर येत आहे त्याची जाणीव येथे करून देण्यात आली आहे. विदुर युधिष्ठिर महाराजांना मात्र तशाच पद्धतीने तशाच शब्दात बोलत नाहीत, कारण युधिष्ठिर या क्षणभंगूर जगाच्या भयानक स्थितीविषयी जागरूक आहे हे त्यांना माहीत होते. निश्चितच विदुराच्या अनुपस्थितीतही युधिष्ठिर महाराज समयानुसार स्वतःची काळजी घेण्यास समर्थ होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे आपण बघतो की विदुर महर्षी ज्यावेळेस उपदेश करत होते, तो उपदेश विशेषतः कुणासाठी ते सांगत होते प्रभूजीच माताजी? कोणत्या व्यक्तीसाठी सांगत होते? धृतराष्ट्रासाठी. धृतराष्ट्रासाठी सांगत होते. परंतु विदुर महर्षी बोलत असताना त्यांचा उपदेश ऐकण्यासाठी तिथे कोण कोण उपस्थित होते? कुरुकुळातील राहिलेले सर्व कुटुंब सदस्य त्या ठिकाणी एकत्र जमले होते विदुर महर्षींकडून ऐकण्यासाठी. कारण त्यांच्या प्रती त्यांचा आदर होता सर्वांचा आणि विशेषतः पांडवांच्या कुटुंबातल्या सदस्यांना खूप कृतज्ञता होती विदुर महर्षींबद्दल, कारण त्यांनी खूप सारी मदत केलेली पांडव हे लहान असताना त्यांचा जीव वाचवण्यासाठी. तर विदुर हे सर्वांना बोलत होते, परंतु त्यांचा मेन जो उद्देश होता तो धृतराष्ट्राला उपदेश करणं हा होता. आणि या श्लोकामध्ये धृतराष्ट्राला सार्कॅस्टिकली आपण मराठीमध्ये काय म्हणतो प्रभूजीच माताजी? उपहासपूर्वक. उपहासपूर्वक धृतराष्ट्रांना काय म्हणून संबोधित करत आहेत विदुर? राजा. राजन निर्गम्यताम शीघ्रम. राजा म्हणून संबोधित करत आहेत. परंतु वास्तविकरित्या धृतराष्ट्र हे राजा आहेत का त्यावेळेला? नाही आहेत राजा. कारण कृष्णांनी सार्वभौम राजा म्हणून कुणाचा राज्याभिषेक केलेला आहे? युधिष्ठिर महाराजांचा. युधिष्ठिर महाराज हे जरी जगाचे सार्वभौम राजा झाले असले तरी धृतराष्ट्राची अजून ती आसक्ती गेलेली नव्हती की राजाप्रमाणे मी राजाचं पद जरी
भोगत नसलो तरी राजाच्या पदाचे जे भौतिक ऐश्वर, जे भौतिक लाभ मिळणार आहे त्यांच्या प्रती त्याची आसक्ती तेवढीच होती. पांडव त्यांचं कर्तव्य करत होते की आपले काका म्हातारे आहेत आणि त्यांचे पुत्र नातू सर्व मारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा प्रकारे पांडव त्यांचं कर्तव्य करत होते. परंतु पांडवांनी दिलेल्या भौतिक ऐश्वर्याप्रती आसक्त राहून धृतराष्ट्र हे स्वतःला भौतिक गर्तेमध्ये अधिकाधिक अडकवून टाकत होते. आणि त्यांना ह्या गर्तेमधून भौतिक आसक्तीच्या बाहेर काढण्यासाठी विदुर महर्षी ते उपदेश करत आहेत. आणि ते उपहासात्मक आपल्या भावाला राजा म्हणून संबोधित करत आहेत की बाबा, तू जरी स्वतःला राजा समजत असला तरी तू आता खरा राजा नाहीयेस. खरा राजा तू कधीच नव्हता. पांडूंच्या मृत्यूनंतर धृतराष्ट्र यांची केअरटेकर किंग, केअरटेकर म्हणजे थोड्या काळाकरिता राज्य सांभाळण्यासाठी त्यांच्याकडे आलं होतं. जोपर्यंत पांडूंचे पुत्र पांडव हे बालिक होत नाहीत, ते ज्या वेळेस प्रौढ होत नाहीत, त्यावेळेस त्या वेळापर्यंत धृतराष्ट्राचं काम होतं राज्य सांभाळणं आणि नंतर त्यांच्याकडे सुपूर्त करणं. परंतु धृतराष्ट्र, जसं आपण नाव पाहिलं थोड्या वेळापूर्वी, राज्याप्रती आणि भौतिक ऐश्वर्याप्रती इतका आसक्त होता की तो स्वतः स्वतःचे पुत्र नातू आप्तेष्ट सर्व मारल्या गेल्यानंतर पण स्वतःला राजा समजत होता. तर अशा प्रकारे विदुर महर्षींचा उपदेश आपण पुढे पाहू. आणि भागवत सांगतं की हा उपदेश युधिष्ठिर महाराजांसाठी नव्हता. का? कारण युधिष्ठिर महाराज हे कधीच भौतिक ऐश्वर्याला आसक्त नव्हते. ते भगवंतांच्या सेवेमध्ये आधीही तेवढेच समाधानी होते, आताही तेवढे आहेत. आणि फक्त वाट पाहत होते की परीक्षित आपला स्वतःचा नातू हा कधी मोठा व्हावा, जेणेकरून त्याच्या हाती हे राज्य सोपवून मग आपल्याला पूर्णपणे कृष्ण भक्तीमध्ये स्वतःला समर्पित करता येईल, एवढीच त्यांची इच्छा आकांक्षा होती. त्याच्यामुळे युधिष्ठिर महाराजांसाठी या भौतिक आसक्तीचे उपदेश देण्याची विदुर महर्षींना गरज नव्हती. तर 19व्या श्लोकापासून प्रभूजीज माताजीज आपण पुढच्या वेळेला कंटिन्यू करू. कुणाचा काही प्रश्न आहे? आज आपण केलेल्या चर्चांवर कोणत्या मुद्द्यावर आपला प्रश्न आहे? हरे कृष्ण. प्रभूजीज माताजीज. ठीक आहे. तर खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. आणि माझं क्षमस्व की आपले काही काही मध्ये दांड्या पडल्या, काही सुट्ट्या पडल्या, कारण घरातल्या काही झालेल्या गोष्टींमुळे. आणि आपल्या सर्वांच्या प्रार्थना कृपया माझ्या सासऱ्यांच्या सोबत असू द्या, जेणेकरून त्यांना कृष्ण भक्तीमध्ये पुढे चांगली गती प्राप्त होईल.